श्री गणेशाय नमः. गणेशोत्सव येतोय आणि गणेशोत्सव म्हटलं की सर्वांनाच दोन गोष्टी सर्वात आधी आठवतात. एक तर म्हणजे सर्वांचेच लाडके गणपती बाप्पा आणि दुसरं म्हणजे त्यांच्या आवडीचे मोदक. आपण नेहमीच बाप्पांना उकडीच्या आणि तळणीच्या पारंपरिक मोदकांचा भोग लावत असतो, पण आज आपण एक नवीन पद्धतीचे आणि नवीन चवीचे मोदक करतोय. नमस्कार, मी आरतीच ब्लॉग पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली पहिली मोदकची रेसिपी आहे ती म्हणजे चॉकलेट मावा मोदक. चला तर मग बघूया की हे चॉकलेट मावा मोदक कसे बनवायचे. सर्वात आधी आपल्याला मावा तयार करावा लागेल. त्यासाठी एक कढई गरम केली आहे. गॅस मंद करायचा. त्यात 4 चमचे साजूक तूप टाकायचं. तूप वितळलं की त्यात पाव कप रूम टेम्परेचरचं दूध टाकून मिक्स करायचं. लगेचच त्यात 1 कप मिल्क पावडर टाकायची आणि गाठा मोडत तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यात अर्धा कप पिठी साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी साखर वापरली तरी चालेल. लक्षात घ्या, सुरुवातीपासून आपला गॅस मंदच आहे आणि आतापर्यंत आपण काहीही शिजवलेलं नाहीये, फक्त मिक्स केलंय. मिश्रण थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी यात अजून 2 चमचे दूध ॲड केलंय आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हे मिश्रण मंद आचेवरती मिनिटभर सतत ढवळत शिजवून घ्यायचं. मिनिटभरानंतर हे मिश्रण थोडं घट्ट होतं. या स्टेजला यात चॉकलेट फ्लेवर येण्यासाठी 4 चमचे कोको पावडर टाकून मिक्स करायची. हे सर्व साहित्य मोजण्यासाठी मेजरिंग कप्स नसतील तर तुम्ही घरातली एखादी वाटी सेट करून घ्या. आता यात काहीही टाकायचं नाहीये, फक्त मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं याला शिजवून घ्यायचंय. मिश्रण असं घट्ट होऊन याचा एक गोळा तयार झाला की गॅस बंद करायचा. आता हे तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर हे अजून घट्ट होईल. याला 20 ते 25 मिनिटं फॅन खाली व्यवस्थित थंड करून घ्यायचं. हे बघा, थंड झाल्यानंतर आपलं मिश्रण असं घट्ट झालंय. आता याचे मोदक बनवायला घेऊ. सर्वात आधी आपण साचा वापरून मोदक बनवतोय. जर साचा नसेल तर मोदक कसे बनवायचे ते मी तुम्हाला पुढे सांगते. सर्वात आधी साच्याच्या आतमध्ये दोनही बाजूला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. आता तयार मिश्रणाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साच्याच्या दोनही बाजूला व्यवस्थित पसरवून घ्यायचा. मिश्रण पसरवत असताना साच्याच्या मध्यभागी थोडीशी जागा ठेवायची. यामध्ये आपण नंतर थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत. दोन्ही बाजूला मिश्रण पसरवलं की साचा गच्च दाबून बंद करायचा. साच्याच्या वरच्या बाजूला जे काही मिश्रण बाहेर आलं असेल ते बोटाने नीट काढून टाकायचं. मोदकाच्या आत थोडीशी जागा करायची आणि यामध्ये थोडासा सुकामेवा टाकायचा. पुन्हा थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोदक बंद करून घ्यायचा. हे बघा, आपला चॉकलेट मावा मोदक तयार आहे. बोटांच्या मदतीने याला थोडासा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. आता आपण मोदक बनवण्याची दुसरी पद्धत बघूया. म्हणजे जी पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता. यावेळी सर्वात आधी साचा बंद करून घ्यायचा आणि मिश्रणाचा लांबट गोळा करायचा. हा गोळा साच्याच्या आतमध्ये अगदी शेवटपर्यंत टाकायचा, म्हणजे मोदकाचा आकार अगदी सुबक येतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बोटांनी मिश्रण साच्याच्या कडांना पसरवून घ्यायचं आणि आतमध्ये पुन्हा थोडीशी जागा सोडायची. आतमध्ये पुन्हा थोडासा सुकामेवा टाकायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आधीच्या मोदकासारखाच हा मोदक सुद्धा बंद करून घ्यायचा. तुम्हाला जर या मोदकाला अजून चॉकलेटी बनवायचं असेल तर तुम्ही ते सुक्या मेव्याऐवजी चोको चिप्सचा सुद्धा वापर करू शकता. मला आधीच्या पद्धतीपेक्षा या पद्धतीने मोदक बनवणं जास्त सोपं वाटतंय. तुमच्यासाठी जी कुठली पद्धत सोयीची असेल तुम्ही ती वापरू शकता. आता आपण साचा वापरून तर मोदक तयार केलेत, पण जर तुमच्याकडे साचा नसेल तरी सुद्धा इतकेच छान आणि सुबक मोदक तुम्ही बनवू शकता. ते कसं ते बघूयात. विना साच्याचे मोदक बनवण्यासाठी मी इथे मिश्रणाचा छोटासा लाडू एवढा गोळा घेतलाय. तो हातावर व्यवस्थित चिकन करून घ्यायचा आहे. आता या लाडूची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटीशी वाटी किंवा पारी तयार करून घ्यायची आणि यामध्ये थोडासा सुकामेवा टाकायचा आहे. सुकामेवा टाकून झाला की आपण पुरणपोळी जशी बंद करतो त्या पद्धतीने याला व्यवस्थित बंद करून याचा पुन्हा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता या गोळ्याला बोटांच्या मदतीने थोडासा मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आणि व्हिडिओत बघून तुम्हाला समजतच असेल की विना साच्याचा मोदक बनवणं सुद्धा खूप सोपं आहे. या पद्धतीने अगदी पहिला मोदक सुद्धा तुम्ही विना साच्याचा अगदी परफेक्ट बनवू शकता. आता आपल्या मोदकाला अजून थोडं सुबक बनवण्यासाठी मी इथे एक टूथपिक घेतली आहे आणि त्याने मोदकासारख्या यावर रेषा काढून घेते.
जर तुमच्याकडे टूथपिक नसेल तर तुम्ही चमच्याच्या मागची बाजू वापरून सुद्धा अशा रेषा व्यवस्थित पाडून घेऊ शकता. बघा, अगदी झटपट आपला हा सुद्धा मोदक तयार झाला. आता याला थोडंसं डेकोरेट करण्यासाठी मी ते खाण्याची गोल्डन डस्ट घेतली आहे आणि ती ब्रशच्या मदतीने यावर स्प्रिंकल करून घेणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे आपल्या मोदकाचा अगदी लुक बदलून जातो. या डस्टऐवजी तुम्ही सिल्वर वर्कचा सुद्धा वापर करू शकता. तुमचा मोदक तुम्हाला हवं तसं तुम्ही सजवू शकता. तयार आहेत आपले अगदी टेस्टी असे चॉकलेट मावा मोदक. गणपती बाप्पांना तर नक्कीच आवडतील. तुम्हाला सुद्धा आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढची मोदकची रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या मोदकच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.